रसिका वैभव गायकवाड. माझी फर्स्ट प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी आहे. तर मी 8व्या महिन्यापर्यंत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जात होते. मग मी जिथे योगा सेशनला जायचे त्यांनी मला महेश सरांबद्दल सांगितलं की डिलिव्हरीच्या चांगल्या ह्याच्यासाठी तू बेडेकर हॉस्पिटलमध्ये जा असं त्यांनी सजेस्ट केल्यानंतर मी 8व्या महिन्यापासून महेश सरांकडे यायला लागले. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली आणि मला नॉर्मल डिलिव्हरीसाठी प्रयत्न करायचा होता. त्या होप्सनी मी इथे आलेली आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. तर त्यासाठी म्हणजे ज्या भीतीने की सिझेरियन होईल किंवा ही माझ्या मनात भीती होती किंवा डिलिव्हरी बद्दलची जी भीती होती ती इथे आल्यानंतर पूर्णपणे भीती घालून मला डिलिव्हरीसाठी प्रिपेअर करण्यामध्ये येथील हॉस्पिटलमधील डॉक्टर सर्व नर्स आणि सर्व स्टाफ यांनी खूप एनकरेज केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने माझी डिलिव्हरी नॉर्मल झाली. त्यामध्ये डॉक्टर महेश सर तसेच डॉक्टर प्रिया यांनी खूप छान पद्धतीने मला एनकरेज केलं आणि डिलिव्हरी नॉर्मल अतिशय चांगल्या पद्धतीने केली. डिलिव्हरीनंतर मला म्हणजे तशी विनात्रास पण आपण बोलू शकतो आणि बाकीचे पण हॉस्पिटलमधील जे काउन्सिलर्स आहेत पिडियाट्रिशियन आहेत त्यांनी पण अतिशय छान पद्धतीने काउन्सिलिंग केलं. बेबीचे फीडिंगबद्दल लॅक्टेशनबद्दलच्या अतिशय छान पद्धतीने माहिती दिली. तसेच डायटिशियन लॅक्टेशनसाठीचं पूर्ण डाएट ह्यासाठी पण खूप छान पद्धतीने त्यांनी काउन्सिलिंग केलं. तसेच रिसेप्शनपासून सर्व नर्स स्टाफ डॉक्टर्स आणि हॉस्पिटलमध्ये सर्व मावश्या वगैरे खूप छान स्टाफ आहे. कुणीही तक्रारीची वेळ नाही होऊन गेली आणि अतिशय छान पद्धतीने सर्विस मिळाली आणि सर्वांनी खूप छान पद्धतीने कोऑपरेट केल्याबद्दल आणि सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचे खूप आभार.